नमस्कार सर्वांना, मी स्वाती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजचा हा व्लॉग असणार आहे आमचा स्प्रिंग ब्रेकचा. आणि आम्ही जातोय युनिव्हर्सल ऑरलँडो अँड डिझनीलँड. आणि आपल्या सोबत आहे अंतरिक्ष, बेस्ट बडीज, राईट? या अंतरिक्षची फॅमिली येते दुसऱ्या कारमधनं. ऑरलँडो किंवा डिझनीलँड, युनिव्हर्सल स्टुडिओज हे फ्लोरिडाला आहेत आणि आम्ही आता न्यू जर्सीहून फ्लोरिडाला जातोय. तर इकडनं आपण बाय रोड पण जाऊ शकतो, बट बाय रोड इज लाईक 17 to 18 आवर्स. नॉनस्टॉप जर गेलो बाय रोड तर 17 to 18 आवर्स लागतात. आणि फ्लाईटने गेलो तर 3 तासाची फ्लाईट आहे. तर आम्ही आता फ्लाईटने जातोय कारण तिकडे अम्युजमेंट पार्क असतात, त्याच्यामध्ये भरपूर चालावं लागतं आणि राईडसाठी पळापळ होते सगळी. तर मग ते खूप टायरिंग असणार आहे, हेक्टिक असणार आहे. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की इकडनं फ्लाईटने जावं. तर आमची अटलांटिक सिटीवरनं फ्लाईट आहे आणि न्यू जर्सीहून अटलांटिक, लाईक एडिसन पासून अटलांटिक सिटी 1 तासाच्या ड्राईव्हवर आहे, 1.25 तासाच्या. आणि अटलांटिक सिटीवरनं आम्ही फ्लाईट घेतोय ऑरलँडोला. 8 दिवसाची साधारण ही ट्रिप आहे, तर त्याचे 8 एपिसोड तरी येतील आणि नक्की बघा तुम्ही, आवडेल तुम्हाला. आवडेल. विराज आणि अंतरिक्ष, लाईक युनिव्हर्सल मध्ये कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही एक्साइटेड आहे? Which ride specifically? Any ride किंवा anything to see? तुम्ही थोडासा सांगू शकता का युनिव्हर्सल स्टुडिओ मध्ये नक्की काय आहे, त्याचे किती पार्क आहेत आणि काय काय आहे आणि कोणत्या याच्यावर बेस्ट आहे ते, असं सांगू शकता का काही? युनिव्हर्सल त्याची 2 पार्क्स आहे आणि डिझनीचे 4 पार्क आहे. 5 आहे डिझनीचे? नाही, 4 आहे. हो, 4 आहे. ओके. पार्क्स बेस्ड ऑफ मूवीज आहे. अच्छा. म्हणजे आणि ते डिझनी असं मूवी बनवतं, मग सगळे मूवीचे राईड्स लाईक तसे बेस्ड ऑफ आहे. आणि युनिव्हर्सलच्या मूवीज आणि तसं. तर मग आय गोइंग टू ॲनिमल किंगडम डिझनी अँड इन दॅट आय एम एक्साइटेड टू डू एक्सपेडिशन एव्हरेस्ट. आणि युनिव्हर्सल मध्ये काय, लाईक हॅरी पॉटर वगैरे तू म्हंटल होतं ना? मेन अट्रॅक्शन आहे का ते? अंतरिक्ष, तुला काय सांगायचंय? मला फ्लोरिडाला जायचंय. हा, कोण मागे लागलो होतं? आई बाबांच्या? आई तर बोलली अंतरिक्ष मागे लागलेला. मी पण मागे लागलो. तुझ्यासाठीच चाललोय मग या 2 कार्टून साठी, है ना? What is that? गाडीत बसून 5 मिनिटं झाले आणि आमचं बघा हे सुरू झालंय. 5 मिनिटं झाले? किती झाले? 10 मिनिट्स झाले असतील. हा, भूक लागली? हाऊ इज इट? गुड. येताना पटेल ब्रदर्स मधनं उचलले होते व्हेज पॅटीस. आपल्याकडे काय म्हणतात त्याला? व्हेज पॅटीस बोलतात, इथे व्हेज पफ बोलतात. छान आहे. गरम आहे का? थोडंसं आहे. डू यू एन्जॉय ड्रायव्हिंग? डे ड्रायव्हिंग स्पेसिफिकली, कारण रोड बघा कशा. ऐसे रोड पे कोई ड्राइविंग कैसे ना एंजॉय करे. अंतरिक्ष, तुझी फेवरेट मावशी कोण आहे? तुझी फेवरेट मावशी कोण आहे? काय? त्याला माहिती, गाडीच्या खाली उतरून जाते. आणि मुलांशी
गप्पा मारत मारत कधी अटलांटिक सिटीला पोहोचलो हे कळलं पण नाही. वी आर लाईक ऑलमोस्ट देअर. $13 वी रिच्ड द अटलांटिक सिटी इंटरनॅशनल एअरपोर्ट. 1.25 तास लागला आपल्याला ड्राईव्ह करून. इकॉनॉमी पार्किंग गॅरेज पार्किंग मध्ये. ओके. आपण कार इथे लावून जाणार आहे 8 दिवस. गराज पार्किंग. ओ 13 पार्टी दिले. बापरे, मग खाली जायला लागेल का? पार्किंग तर फुल आहे. मधल्या लेन मध्ये घेऊन बघायचं असले समू कुठे चालला? वेअर आर यू गोइंग? समूडी, वेअर आर यू गोइंग? डिझनी. Are you excited? आपण कॅरी ऑनचे बॅग आहे. अच्छा. आणि आपला फ्लाईट 9 वाजता आहे. ओके. आता काय करणार मग आपण? हे चेक इन झाल्यावरती आपण खायला जाणार. खायला जाणार? काय खाणार? पावभाजी आणि पावभाजी आणि रेडी टू वास रेडी टू बोर्ड. फायनली या. See you. तुम्हाला तरी येऊ द्या. सामू, ये. Yes, we can. Something to my viewers. Let's meet you in Orlando. We all are tired. We could store peanuts in there. You take a photo. You don't have it. No, you don't have it. 3 तासाची फ्लाईट 2 तासामध्येच रीच झाली आणि आता आम्ही लँड करतोय ओर्लँडोमध्ये. Samu, it's Dada's turn. I told you now. Your turn. आपल्याला 5-6 दिवस रोज फिरायचं आहे, तर आम्ही एक रेंटल कार केली होती आणि आपण मागे जी बघतोय लाईन ती रेंटल कारची प्रोसेस करण्याची लाईन होती. तर ऑलमोस्ट 2.5 ते 3 तास लागले कारची ती रेंटलची सगळी प्रोसेस करण्यासाठी. मुलं खूप जास्त टायर्ड झाली होती आता. रात्रीचे 2:45 वाजता. Aren't you sleepy? हो ना, तहानच लागली आहे. आय होप आता लवकर कार मिळेल आपली. 3 तास लागले आम्हाला रेंटलची कार घ्यायला. लाईन बघा. रात्रीचे 3:30 झाले आणि फायनली आम्हाला आमची कार मिळाली आहे. आता ती कार पार्किंग लॉटमधनं घेऊन थँकफुली हॉटेल आमचं एअरपोर्टच्या जवळच आहे, 10 ते 12 माईलवर. लवकरच पोचू आम्ही हॉटेलमध्ये.
ही कार आहे आपली 7 to 8 सीटर. काय झालं? जायचं आता झालं विराज. गाड़ी भारी बा नहीं टोटल माइलेज नहीं निकल. एक 15 मिनिट्सची ड्राईव्ह करून आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो होतो. आमचं हे कंट्री इन हॉटेल आहे ओर्लँडोमध्येच आणि इथून सगळे अट्रॅक्शन खूप जवळ आहे. म्हणजे डिझनी आणि युनिव्हर्सल स्टुडिओज इथून हार्डली एक 10-15 मिनटाच्याच अंतरावर आहे. पहाटेचे 4 वाजले आणि आम्ही जस्ट पोचलो आहे. आणि ही आहे आमची रूम. हाय विराज, झोप चल आता फ्रेश होऊन. मग गुन्हा करून छान आहे ना रूम, आवडली तुला? तर आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. पुन्हा लवकरच भेटू एका नवीन भागात. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या आणि खुश रहा. बाय.